माझ्या YouTube चॅनलवर मी तुमचे मनापासून स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे पावभाजी। तर आता आपण पहिला पावभाजीचा मसाला तयार करूया। त्यासाठी तुम्हाला साहित्य दाखवते। आता आपण मसाले भाजून घेऊया। मसाले सुकेच भाजून घ्यायचे। धणे, धणे टाकल्यावर जिरं, बडीशेप टाकूया आता। आणि हा तेजपत्ता पण आताच टाकून घ्यायचं। त्याचबरोबर आपल्याला लागेल चक्री फूल, आता आपले मसाले सुके भाजून झाले। काही मसाले मी पावडर मध्ये घेतलेले आहेत, तर मी ते मिक्सरला लावताना तुम्हाला दाखवते। म्हणजे लवंग आणि दालचिनीची पावडर घेतली, परत काळं मीठ, सफेद मीठ, लाल मसाला, हे मी तुम्हाला मिक्सर मध्ये लावताना दाखवते। आता मी ह्याच्यामध्ये काळं मीठ घालते, सफेद मीठ आणि हे लिंबू सत्व, सुंठ पावडर आणि लवंग दालचिनीची पावडर। आणि लाल मसाला आणि लाल मसाला काश्मीरी आहे, काश्मीरी पावडर रंगासाठी घेतले। हे दोन मसाले मी लाल मसाला पावडर, काश्मीरी लाल मसाला टाकलाय आणि थोडीशी हळद। आता मी हे सर्व मिक्सरला लावून तुम्हाला दाखवते परत। आता मी तुम्हाला पावभाजीचा मसाला दाखवते। सुंदर कलर आलाय। याचा फ्रेश करूनच पावभाजी करायची, छान लागते। मगाशी ना मी तुम्हाला एक चटणी दाखवायला विसरली, लसूण आणि लाल मिरचीची। ती आता आपण करून घेऊया। हे असं लसूण घेतले आणि त्याच्यामध्ये ही काश्मीरी मिरचीच टाकूया आणि थोडी तिखटासाठी मी घरचा मसाला पण टाकते, तिखट लागायला पाहिजे म्हणून। थोडीशी काश्मीरी मिरचीच दाखवली ना, मग तिखट लागायला पाहिजे थोडी, म्हणून ही 2 चमचे घरचा लाल तिखट, नुसती मिरची पावडर आहे ही पण 2 चमचे टाकते। लसूण आणि मिरची पावडरची पेस्ट केली ना, ती दाखवते। ही पेस्ट करून घ्यायची। आता आपला मसाला तयार झाला। मी आता फ्लावर उकडवत ठेवते आणि बाकीच्या भाज्या चिरून कुकरला लावून 2 शिट्या काढून घेते आणि नंतर तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते। आता आपण भाज्या उकडवून घेऊया। मटार घेते, त्याच्यामध्ये गाजर, गाजर ऑप्शनल आहे, टाकायचं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल। माझ्याकडे होता म्हणून मी टाकते। आणि रंगासाठी आपल्याला घ्यायचंय बीट, पण मी म्हणते हे सगळं टाकावंच, कारण कसं भाजीला पौष्टिकता येते ना। आणि ही शिमला मिरची। आता हे आपण वेगळं कुकरला लावून घेऊया आणि आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून त्याच्यामध्ये टोमॅटो वेगळे मॅश करून घेते, म्हणजे बॉईल करून मॅश करून घेते। आणि टोमॅटो हे अशा झाकणावर वेगळे ठेवते बॉईल करायला, एकत्र मिक्स नाही करत। हे आपल्याला असेच लावायचे। बटाटे मी बॉईल करून घेतले। आता हे मी 2 शिट्या काढून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते। असे टोमॅटो बॉईल करून घेतले सेपरेट, सगळ्या भाज्यांमध्ये नाही मिक्स करायचे, वेगळेच घ्यायचे करून। हे टोमॅटो आणि ह्या भाज्या। आता ह्या मॅशरने मी भाज्या मॅश करून घेते।
आता बटाटे टाकते. बटाटे पण आता मॅश करून घेऊया. आपल्या भाज्या मॅश करून झाल्यात. आता आपण टोमॅटो मॅश करूया. भाज्या एकदम पेस्ट नाही करून घ्यायची, त्याच्यात थोडे भाजीचे कण राहिले पाहिजे, अशी भाजी पाहिजे. नाहीतर एकदम मग ते पातळ होऊन जाणार. थोडी थोडी भाजी पण दाताला लागली पाहिजे. आता आपले सर्व मसाले तयार आहेत. ती लसूण मिरचीची पेस्ट केली आहे आणि हा पावभाजी मसाला केलाय. टोमॅटो प्युरी करून घेतली. हा फोडणीला कांदा, बटर आणि ह्या भाज्यांचा सगळा रगडा करून घेतलाय मॅश करून. आणि आता आपण भाजीची तयारी करूया. आता मी तेल टाकते. तेल टाकलं, तेल गरम करून घेऊया. बटर पहिलं नाही टाकायचं. बटर पहिलं टाकलं तर ते करपतं, म्हणून आधी तेल टाकायचं आणि मग तेलात बटर टाकायचं. पावभाजीमध्ये बटर टाकताना कंजूसी करायची नाही. पावभाजी म्हटलं की बटर पाहिजेच जास्त. फोडणीला थोडंसं टाकायचं आणि नंतर भाजी शिजल्यानंतर पुन्हा बटर टाकायचं भाजीमध्ये. त्याला कांदा टाकते फोडणीमध्ये. कांदा जरा शेकू दे. कांदा जरा व्यवस्थित शेकवून घ्यायचा. जरा अजून जरा शेकला पाहिजे, कलर चेंज होऊ दे त्याचा. कांदा लवकर शिजण्यासाठी कांद्यात थोडंसं मीठ टाकायचं, मग ते लगेच नरम पडतो. आता आपला कांदा व्यवस्थित फ्राय झाला तेलामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये लसूणची पेस्ट केली ना ती घालते. हे 6 चमचे टाकली पेस्ट. हा, असं काय मोजून मापून नाही टाकायचं, कारण ही आपली घरगुती पावभाजी आहे ना, आपल्या अंदाजाने टाकायचं. हे पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची ती पेस्ट. आता तेल सुटलंय आपलं. आता मी पावभाजी मसाला, आता तयार केलेला पावभाजी मसाला टाकते. हे मोठे भरून 2 चमचे टाकले. हे पण चांगलं परतून घ्यायचं. थोडं बटर कमी वाटतंय, थोडंसं बटर टाकते. आता ही टोमॅटो प्युरी टाकते मी. आता हे पण सगळं एकजीव करून घ्यायचं मसाल्यामध्ये. आता आपण काय करायचं, आता हे मी भाज्यांचा रगडा केलाय ना तो टाकूया आपण. रगडा म्हणजे जास्त क्रश नाही, त्याचे कण दिसतायत, भाज्याचे कण दिसले पाहिजे. आता हे एकजीव
करून घेऊया. आणि आता आपल्याला किती आवश्यक पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आता थोडं पाणी घालूया, खूप घट्ट आहे ना. हळूहळू ढवळा. पटकन अंगावर उडेल. कलर तर छान आलाय. आता ते जरा शिजेल ना तेव्हा खूप मस्त रंग पण सुटेल आणि स्वाद पण चांगला येईल. आता आपण ही भाजी ना मीडियम गॅसवर 10 मिनिटं तरी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. 10 मिनिटांनंतर बघूया परत. आता ही भाजी 10 मिनिटं शिजेपर्यंत आपण पावाला बटर लावून ते मसाला पाव करून घेऊया. पावभाजीला असतात तशी. कशी वाटली मग आजची रेसिपी आणि पावभाजीचा मसाला घरगुती मी केलेला असा तुम्ही पण नक्की करून बघा. आणि ही रेसिपी माझी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आठवणीने करा. आनंदी राहा, खात राहा, माझ्या रेसिपी पाहत राहा. थँक्यू.